सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। खाजगी शाळांच्या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या कमी होत असल्याचं चित्र आपण नेहमीच पाहतो। पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका महिला सरपंचानं यावर एक अशी नामी युक्ती शोधून काढली आहे, ज्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे। तुम्ही मुलांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेत करा, तुमच्या घराची घरपट्टी मी स्वतः भरेन, अशी अनोखी घोषणा या सरपंचांनी गावात केली आहे। पाहूयात। आपण आज आलो आहोत ते म्हणजे घोडगे ग्रामपंचायत येथे। आणि घोडगे ग्रामपंचायतीने मागील 2 वर्षापासून म्हणजे मागचं वर्ष आणि ह्या वर्षी एक असा उपक्रम राबवला आहे ज्याची चर्चा सर्वत्र होत आहे। मागील वर्षी जे कोणी विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील आणि त्या प्रवेशाच्या मोबदल्यामध्ये ग्रामपंचायतीतर्फे त्यांना घरपट्टी माफी देण्यात आली होती। मात्र यावर्षी या स्कीममध्ये त्यांनी थोडासा बदल केला आहे आणि ह्या स्कीमचा फरक हा आहे की यावर्षी सरपंच स्वनिधीतून म्हणजे स्वतःच्या खर्चातून त्यांची घरपट्टी भरणार आहे। मग या उपक्रमाची पूर्णपणे माहिती आपण सरपंचांकडून घेऊया। आपल्यासोबत घोडगेच्या सरपंच आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया। मॅडम, आपण जी काही ही स्कीम राबवली, या स्कीमचा आपल्याला कसा काय फायदा झाला आणि मुलांना त्याचा काय फायदा झाला आणि त्यांच्या पालकांना, हे तुम्ही सांगाल का जरा? नमस्कार। आम्ही गेल्या वर्षी 2025-26 शैक्षणिक वर्ष या शैक्षणिक वर्षात आम्ही असा निर्णय घेतलेला की जे कोणी आमच्या गावातील जे स्थानिक आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना इतरत्र शाळेत दाखल केले आहे, मग ते विद्यार्थी जर परत आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत जर त्यांनी प्रवेश घेतला तर त्यांची आम्ही घरपट्टी ही ग्रामपंचायती निधीतून माफ करणार होतो, असा आम्ही गेल्या वर्षी निर्णय घेतला होता। आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक वर्ष 26-27 मध्ये आम्ही असा निर्णय घेतला की जे विद्यार्थी पुन्हा आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये म्हणजे आपल्या गावातीलच पालकांनी इतरत्र शाळेत जे विद्यार्थी दाखल केले आहेत आणि ते दाखल केलेले विद्यार्थी जर पुन्हा जर आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जर आले तर या पालकांची घरपट्टी ही मी माझ्या सरपंच मानधनातूनही माफ करणार आहे। आणि हा निर्णय घेण्याचे मूळ कारण म्हणजे आम्ही गेली कित्येक वर्ष बघत आलो आहे की जी पुन्हा म्हणजे पहिल्यांदा जी जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या ही 100 ते 150 या पटांवर होती आणि तीच आता जर पटसंख्या ही जर लक्षात घेता ती आमच्या अशी निदर्शनात आले की कुठेतरी या शाळा बंद पडण्यात आल्या आहे। एका वर्गात या मुलांची संख्या ही कुठेतरी 2, 3, 5 या फक्त एवढीच मर्यादित राहिलेली आहे। आणि या शाळेंची एकूण जर पटसंख्या बघता 20 किंवा 22, 25 कदाचित असेल, तर जर आम्ही बघितलं तर या शाळा आम्हाला कुठेतरी बंद पडण्याच्या मार्गावर दिसत होत्या। आणि या जिल्हा परिषद शाळा या कुठेतरी चालू राहाव्यात, म्हणजे या पालकांना सुद्धा एक काहीतरी सहकार्य केलं तर त्यांचा दृष्टिकोन बदलेल, या विचाराने आम्ही हा निर्णय घेण्यात आला। आणि नक्कीच आम्हाला या गेल्या वर्षी सुद्धा या निर्णयाचा आम्हाला चांगल्यापैकी फायदा झाला। गेल्या वर्षी 4 विद्यार्थी आमच्या पुन्हा शाळेत दाखल झाले आणि त्याचप्रमाणे यावर्षीच्या निर्णयाने या संख्येत 11 विद्यार्थ्यांची वाढ झालेली आहे। आणि त्याचप्रमाणे जरी कोणी अजून इच्छुक असतील पालक किंवा जे विद्यार्थी त्यांचे दाखल केले आहेत ते विद्यार्थी सुद्धा इच्छुक असतील तर मी त्यांना विनंती करेन की आमच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये त्यांचे प्रवेश दाखल करावे, त्यांची घरपट्टी ही आम्ही माफ करू। आणि मेन कारण म्हणजे आपली जी जिल्हा परिषद शाळा आहे या शाळांमध्ये कुठेतरी म्हणजे आपले जे गावातील ग्रामस्थ आहेत त्यांच्या खिशाला परवडणाऱ्या या बाहेरच्या फी शाळांच्या या नाहीत आणि या आपल्या जिल्हा परिषद शाळेत टिकून राहावेत, एवढीच मी विनंती करेन। धन्यवाद। मुलांचा विचार करून त्यांच्या पालकांचा आणि शाळेचा देखील विचार केला, शाळेची पटसंख्या कशी वाढावी आणि स्वतःच्या स्वखर्चातून त्या यांची घरपट्टी भरणार आहेत। हा एक आदर्श आहे सर्व ग्रामपंचायतींसाठी आणि सर्व सरपंचांसाठी। आता किती सरपंच या आदर्शाचा स्वतः अवलंब करत आहेत हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे। कॅमेरा पर्सन साहिल दहीभावकर सह निलेश ओरसकर, कोकण 7।